चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. होळी जवळ आलेली आहे आणि आपण करतो पुरणपोळी. पण मी तुम्हाला पुरणपोळी दाखवलेली आहे. होळी स्पेशल तुम्हाला दाखवूया मालपोहा. मालपोहासाठी आपल्याला लागणार आहे साखर. आपण इथे घेतली एक मोठी वाटी साखर, ही घालूया आणि त्यात घेऊया अर्ध पाणी. आणि आता गॅस सुरू करायचा आणि साखर आणि पाणी वितळून द्यायचंय. पाक करायचा नाहीये, पण ते वितळून द्यायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण घालूया अर्धा चमचा वेलची पावडर. हे इकडे उकळू देत. आता आपण मालपोहाचं बॅटर करूया. आपण इथे घेतोय एक छोटी वाटी गव्हाचं पीठ, त्यात घालतोय त्याच्या अर्धा मैदा आणि अर्धा वाटी रवा. हे आधी मिक्स करूया. आता आपण यात थोडं थोडं करून पाणी घालणार आहोत आणि याचं छान बॅटर करून घेणार आहोत. अजून थोडं पाणी घ्यायचंय. गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीये. छान पेकायचं, मस्त स्मूथ असं बॅटर करायचंय. त्यामुळे घाई करायची नाहीये, सावकाश करायचंय. आणि हा प्रत्येकाचा वेगवेगळ्या पद्धतीचा असतो मालपोहा. प्रत्येकाचं प्रमाण हे वेगळं वेगळं असतं. साखर आणि पाणी वितळलेलं आहे, कारण आपल्याला हा एकतारी पाक वगैरे नाही करायचंय. त्यामुळे मी गॅस बंद करते. आणि इथे मी तूप वितळत ऑलरेडी ठेवलेलं होतं, पण आता मी पुन्हा गॅस सुरू करते. आणि ह्याला तूपच घ्यायचं आणि तूप तापलेलं आहे. आता आपण हे बॅटर जे आहे त्याचे छोट्या छोट्या आपण पुऱ्या करणार आहोत. पुऱ्या म्हणता येणार नाही, आणि आता ह्याच्यावर असं तूप टाकत जायचं आपल्याला आणि ते आपोआप ते खालून सुटतं. हे बघा, ते पूर्णपणे हलायला लागलंय. मग गॅस मोठा करायचा आणि ते छानपैकी दोन्हीकडनं असं बदामी रंगावरती छान तळून घ्यायचं. ते आणि शॅलो फ्रायच करायचं, म्हणजे तूप जास्त नाही घालायचं. दोन्ही साईडनी छान रंग आलेला आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि दुसरे पण करून घेऊया आणि सगळे एकदम आपण त्या साखरेच्या पाकात टाकणार आहोत. हे पण आपले शॅलो फ्राय करून झालेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. आता आपण हा साखरेचा पाक जो आहे तो इकडे घेऊया आणि आता एक एक मालपोहा आपण ह्या साखरेच्या पाकामध्ये घालणार आहोत. पूर्ण एकतारी वगैरे पाक नाही झालेला आहे, तो छान असं बुडवून घ्यायचंय. असे सगळे आपण साखरेच्या पाकातनं काढून घेऊया. आणि आता ह्याच्यावर थोडंसं पुन्हा आपल्याला हा साखरेचा जो पाक आहे तो ओतूया थोडासा. आणि छानपैकी चॉप केलेलं बदाम आणि पिस्ता. गरमागरम मालपोहे तयार आहेत, पण हे एकदम गरमागरम खाऊ नका, नाहीतर चटका बसणार आहे. थंड करून जराशे खा, खूप छान लागतात. तुम्ही करायचंय. नवीन डिश आहे तुमच्यासाठी, तुम्हाला येत असेल, पण तुम्ही नक्की करा आणि मला कळवा. आणि अशाच छान छान ऑथेंटिक रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.